नमस्कार, हाय, हॅलो, हाय कर. हाय. सो दिस इज अवर फर्स्ट ब्लॉग आणि जो की खूप स्पेशल असणार आहे कारण तो असणार आहे दत्त जयंतीबद्दल. मी जिथे राहते म्हणजे कणकवलीमध्ये. सो आमच्या घराच्या बाजूला, बिल्डिंगच्या बाजूला खूप फेमस, खूप प्रसिद्ध असं दत्त मंदिर आहे. सो तिथे दरवर्षी जत्रोत्सव असतो जो की ऑलमोस्ट 5 दिवसाचा असतो. पहिले 4 दिवस काकड आरती असते, सकाळची आरती, आणि त्यानंतर 5व्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी खूप मोठी जत्रा असते, खूप गर्दी असते. सो आपण हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा म्हणजे ह्याच्यात तुम्हाला सगळं समजेल की जत्रा कशी, आपण सगळं बघणार आहोत, प्रिपरेशन बघणार आहोत. त्यानंतर मेन जत्रेचा दिवस ज्या दिवशी मंदिर खूप सुंदर दिसतं. सो गाईज इथून एक वाट आहे देवळाकडे जायला. सो इथे कंप्लीट नाही केलं आहे आणि इथे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन सुरू आहे. सो त्यामुळे इथे नाही केलं आहे आणि इथून पुन्हा कंटिन्यू केलं आहे. ही आमची बिल्डिंग आहे. सो गाईज आता आपण एक मस्त सिनारिओ बघणार आहोत जत्रेच्या आधीचा, आणि तो जत्रेच्या नंतर कसा दिसतो हे पण आपण बघणार आहोत. सो सो गाईज तुम्ही पाठी बघू शकता जागा कशा रिझर्व करून ठेवल्यात स्टॉलवाल्यांनी. तिथे पावभाजी, शेवपुरीचे वगैरे स्टॉल्स असतात आणि खूप काय काय असतं. सो गाईज ह्या सगळ्या झाडांवरती तोरणं सोडलेली आहेत, पण ती आता अजिबात दिसत नाही आहेत. सो मी रात्री तुम्हाला दाखवेन, आजच रात्री दाखवेन की ते कसं सुंदर दिसतं ते. आणि पाठी मस्त मस्त गाणी सुरू आहेत. सो 5 दिवस असंच सगळं वातावरण असतं इथे आमच्या इथे. ही आमची बिल्डिंग आहे. सो गाईज तुम्ही बघू शकता आता हे रात्रीचं किती गोड वाटतंय सगळं. अँड मधली मधली तोरणं बंद आहेत. मधली मधली चालू आहेत, बट ते जत्रेच्या दिवशी खूप भारी होणार आहे. तुम्ही बघालच, मी तुम्हाला सगळं फुटेज दाखवेनच पुढे, तुम्ही कंटिन्यू करा. बट हे किती गोड वाटतंय ते तुम्ही बघा रात्रीचं. जाऊयात. सो गाईज इथे दशावतारी नाटक असतं रात्रीचं जत्रेच्या दिवशी. मंदिर आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर आहे. हे जत्रेच्या दिवशी खूप सुंदर दिसतं. आणि इथे हे सगळं जे काही आहे ते स्टॉल रिझर्व केलेले आहेत. इथे जत्रेच्या दिवशी दुकानं असणार आहेत. आणि बाजूला रेल्वे ट्रॅक आहे, त्यामुळे आवाज येतो रेल्वेचा, जो की आत्ता येत होता. आणि इथे आता अंधार आहे. इथे पण सगळी लाईटिंग केलेली आहे, बट ती आता चालू नाही आहे त्यामुळे दिसत नाही आहे.
हे चालू केलं आहे, हे तुम्ही बघू शकता. इथे काम चालू आहे स्टॉलचं. सर्विस